मागील काही दिवसांपासून वातावरणात सातत्याने बदल होताना पाहायला मिळतोय। कधी पाऊस, थंडी तर मध्येच ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय। नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यभरात पाऊस सुरू होतो। मुंबईमध्ये प्रदूषणात झपाट्याने वाढ झाली। मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून थंडीची चाहूल जाणवत असतानाच वायू प्रदूषणाचे प्रमाण सुद्धा झपाट्याने वाढतंय। शहरामधील हवा गुणवत्ता निर्देशांक वाईट श्रेणीमध्ये नोंदवला गेलाय। आज AQI हा 228 वर पोहोचलेला आहे। तर मागील काही दिवसांपासून वातावरणात सातत्याने मोठे बदल होत आहेत। कधी पाऊस, थंडी तर मध्येच ढगाळ वातावरण हे अनुभवायला मिळतंय। नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यभरात पाऊस सुरू झालेला होता, तर दुसरीकडे मुंबईमध्ये प्रदूषणात झपाट्याने वाढ झालेली आहे। मुंबईच्या वातावरणात सुद्धा झपाट्याने बदल होत आहेत। मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून थंडीची चाहूल जाणवत असतानाच आता मात्र वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे।